हॅलो फ्रेंड्स, SM रसोईमध्ये स्वागत आहे। आजची रेसिपी आपली चॉकलेट मोदक। सुरुवात करूया। सुरू करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राइब केले नसेल तर सबस्क्राइब करा आणि साईडला बेल आयकॉन आहे ते दाबा, कारण त्याच्याने तुम्हाला माझ्या सगळ्या रेसिपीचे नोटिफिकेशन मिळेल। 100 ग्राम खवा याला व्यवस्थित आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे। 2 चमचे साखर घालायची आहे, पिठी साखर घालायची आहे। आता व्यवस्थित ह्याला आपल्याला परत मिक्स करून घ्यायचं आहे। आता आपल्याला कोको पावडर मिक्स करायची आहे। 2 ते 3 चमचे कोको पावडर घालते। मला जर पातळ वाटत असेल तर आपल्याला घट्ट करेस तर आपल्याला कोको पावडरच्या मध्ये मिक्स करायची आहे। आपलं छान आता व्यवस्थित मळून झालं आहे। आता आपण मोदक बनवायला घेऊया। मी आता हा मोदकाचा साचा घेतला आहे। याच्यामध्ये असं मोदकाचं हे पीठ घालून व्यवस्थित आपल्याला असं व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे आणि इकडनं पण आपल्याला व्यवस्थित असं आतमध्ये करून घ्यायचंय पीठ। आपल्याला बाजूला जे पीठ लागलंय ते व्यवस्थित आपल्याला असं काढून घ्यायचंय। अगदी हलक्या हाताने या मोदकाला आपल्याला काढायचं। बघा किती सुंदर मोदक बनला आहे, बघू शकता। असे सगळे मी मोदक असे बनवून घेते। आपले चॉकलेट मोदक तयार झाले आहे। तुम्ही नक्की करून बघा, कसे झाले ते कमेंट्स मध्ये सांगा। तुम्हाला सर्वांना गणेश चतुर्थीची हार्दिक शुभकामना आहे। पुन्हा भेटूया नवी रेसिपी बरोबर। तोपर्यंत धन्यवाद।